स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 3, कीर्ती कठियाचा दृष्टांत। प्रश्न पहिला, कोणास उद्देशून म्हटले आहे ते लिहा। वानरेया, नागदेवाचार्य, सर्वज्ञ, श्री चक्रधर स्वामी, गोसावी, श्री चक्रधर स्वामी। प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा। कठियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये। निष्ठापूर्वक काम करण्याची वृत्ती। लोकांनी स्तुती केल्यावर हुशारून जाण्याची सवय। प्रश्न तिसरा, प्रस्तुत दृष्टांतातील उपदेश तुमच्या शब्दांत सांगा। प्रस्तुत दृष्टांताद्वारे आपल्याला हा उपदेश मिळतो की प्रत्येक जीव विकारांच्या जाळ्यात अडकलेला असतो। विकारांपासून कोणीही दूर नाही, परंतु आपण आपले मन वाईट विकारांपासून दूर ठेवले पाहिजे। तसेच आपल्यात असलेल्या चांगल्या गुणांचा गर्व बाळगणे हा देखील एक विकारच आहे। म्हणून वाईट व चांगल्या वाटणाऱ्या सर्व विकारांपासून माणसाने स्वतःला दूर ठेवून स्वतःचे मन शुद्ध ठेवले पाहिजे। प्रश्न चौथा, पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द सांगा। कठिया, पुजारी, सी, थंडी, काईसिया, कसली, कवनी, कोणी। प्रश्न 5वा, आपल्यातील गुण हाच अवगुण होऊ शकतो हा विचार प्रस्तुत पाठाच्या आधारे स्पष्ट करा। प्रस्तुत पाठात एक दृष्टांत सांगितला आहे। त्या दृष्टांतामध्ये एक पुजारी एका मंदिराची देखभाल करतो, तेथील साफसफाई करतो, तेथील सडासारवण करतो, सुंदर रांगोळी काढतो। हे सर्व पाहून तेथील गावकरी त्या पुजाऱ्याची स्तुती करतात। तू खूप छान काम करत आहेस असं त्याला म्हणतात। लोकांच्या स्तुतीमुळे तो पुजारी दररोज
अधिकाधिक चांगलं काम करू लागतो. त्याची कीर्ती सगळीकडे पसरते. त्याला स्वतःमध्ये असलेल्या चांगल्या गुणाचा गर्व येतो. त्याचा परिणाम म्हणून त्याच्या कामाचे कीर्ती हेच एकमेव फळ त्याला मिळते. अन्य कोणतेही फळ त्याला मिळत नाही. अशा प्रकारे पुजाऱ्यातील गुण हाच त्याचा अवगुण झाला. प्रश्न 6 पाठातील दृष्टांत वेगवेगळ्या उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. इथे मी तुम्हाला माझ्या जीवनातील एक खरा दृष्टांत सांगणार आहे. वर्ग 1 ते 7वी पर्यंत माझी मैत्रीण आणि मी एकाच शाळेत एकाच वर्गात शिक्षण घेतले आणि आताही आम्ही सोबतच आहोत. ती वर्गात खूप हुशार. प्रत्येक वर्षी तिचा प्रथम क्रमांक ठरलेलाच. वर्ग 7वी मध्ये देखील तिचा प्रथम क्रमांक आला. सर्वांनी तिची खूप स्तुती केली. त्या वर्षी तिला तिच्या हुशारपणाचा गर्व आला आणि दिवसेंदिवस तिने मेहनत घेण्याचे कमी केले. त्याचा परिणाम असा झाला की वर्ग 8वी मध्ये तिचा 5वा क्रमांक आला. तिच्यातील गुण हाच तिचा अवगुण ठरला. भाषाभ्यास व्यतिरेक अलंकार. खालील उदाहरण वाचा व समजून घ्या. उदाहरण अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. वरील उदाहरणातील उपमेय. देवाचे नाव. उपमान. अमृत. या उदाहरणात देवाचे नाव गोडीच्या बाबतीत अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. खालील उदाहरण अभ्यासा व तक्ता पूर्ण करा. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहुनी शीतल, पानियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. उपमेय, उपमान, समान गुण. उपमेय तू या वाक्यामध्ये तू म्हणजे ईश्वर. उपमान चंद्र. समान गुण शीतलता. उपमान माऊली. समान गुण मायाळूपणा. समान गुण पातळपणा. उपमान पाणी. कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचे स्वाध्याय मिळविण्यासाठी गुगल किंवा यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. पुन्हा भेटूया नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.